राहुलबाईंना त्यांचा जीव उलट परत कधीच भेटणार नाही, त्यांना कधी कॉल करणार नाही या विचारानं तो माणूस पूर्ण तुटून गेलाय. सर खूप आठवणी आहेत सोबतच्या, सांगता सांगता कलम संपल पण आठवणी कधीच नाही. आपली पहिली भेट झाली होती कोरेगाव हिंद केसरी मैदानात, तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं सर आद्या एवढा शिकलायस गड्या, काहीतरी चांगलं काम कर, हुशार पण आहेस, आवड आवड राहू दे, पण तू खूप मोठा माणूस होशील असं वाटतंय मला. त्यावेळी माझा नंबर घे, काय वाटलं तर मला बिंदास कॉल कर, मी तुझ्यासाठी कधी पण उभा आहे असं बोलला होता तुम्ही मला. तुझ्या आवाजात जादू आहे बघ, मस्त लिहितोयस तू. माझ्या सर्जासाठी एक पत्र मला लिहून दे, ते मला स्वतःच्या आवाजात करायचं आहे असं बोलला होता. पण तुमच्यासाठी पत्र लिहावं लागेल असा कधी विचार पण केला नाही हो सर. तुमच्या सोबतच्या बऱ्याच आठवणी आहेत सर, त्यातली एक सांगावीशी वाटते, ती म्हणजे बोनुलीच्या अड्ड्याची आठवण. सकाळी भेट झाली होती आपली, माझ्या खांद्यावर तुम्ही हात ठेवला आणि मला सुट्टीकडे घेऊन गेला होता. आणि तुम्ही बोलला होता, आद्यात सगळं बैलगाडी क्षेत्र म्हणते कि सातारवाला आद्या बैलांसाठी लई लक्की आहे, आज बघूया तू माझ्यासाठी किती लक्की आहेस. आज आपल्या दोन गाड्या पळणार आहेत आणि दोन्ही गाड्या त्या दिवशी गुलालात पण राहिल्या. तो गुलाल, त्या आठवणी, ती भेट आपली शेवटची भेट होईल असं कधी विचार पण केला नव्हता सर. सर तुम्ही मला शब्द दिला होता, आधी आपण फलटण मैदानात भेटूया, माझ्या सर्जाचा एक व्हिडिओ कर तुझ्या आवाजात. सर तुम्ही या छोट्याशा मित्राचा शब्द मोडला, आमच्या सगळ्यांना सोडून गेलात सर तुम्ही. शेवटचं एक बोलू का सर, लाखो येतील लाखो जातील पण सत्य बोलणारा, आपली बाजू परखडपणे मांडणारा, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा रणजित सर परत कधीच होऊ शकत नाही. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी, आता मात्र कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, सहज कुंठले बोलणे, रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका चालला वैकुंठाला. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाड वेळ झाली उभा पांडुरंग, वैकुंठी श्रीरंग.